तर मित्रांनो, आयपीएल 2023 मिनी ऑक्शनसाठी आता 6 दिवस हे बाकी आहेत, पण त्याआधीच आयपीएल मिनी ऑक्शन संबंधी आणि खेळाडूंसंबंधी महत्त्वाचे अपडेट हे समोर येत आहे आणि त्याच या व्हिडिओमध्ये आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. नंबर 1, तर मग दिवसभरातील पहिल्या मोठ्या अपडेटबद्दल बोललो तर अपडेट आहे आयपीएल मिनी ऑक्शनच्या संदर्भात. होय मित्रांनो, तर खरं तर नुकतंच स्टार स्पोर्टने मिनी ऑक्शनचा प्रोमो हा लॉन्च केलेला आणि आता अगदी तसाच आपल्या मोबाईलवर ही ऑक्शन जिओ सिनेमावर पाहायला मिळणार आहे आणि त्याचमुळे आता जिओ सिनेमाने सुद्धा आयपीएल मिनी ऑक्शनचा प्रोमो लॉन्च केलेला आहे, जो की तुम्ही जिओ सिनेमा या युट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता, जो की आता त्यांनी सुद्धा हा प्रोमो लॉन्च केलेला आहे. नंबर 2, तर मग आता दिवसभरातील दुसऱ्या मोठ्या अपडेटबद्दल बोललो तर अपडेट आहे भारतीय संघाचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह याच्या हवाल्याने. होय मित्रांनो, तर खरं तर आता अखेर काही काळानंतर शेवटी जसप्रीत बुमराहने येथे पुनरागमन हे केलेले, जे की भारतीय संघात नेटमध्ये प्रॅक्टिस करताना त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि याच कारणास्तव आता जसप्रीत बुमराहचे भारतीय संघात पुन्हा एकदा पुनरागमन हे झालेले, जे की आपल्या सर्व चाहत्यांसाठी आनंदाचीच बातमी आणि याशिवाय मुंबई इंडियन्स संघासाठी सुद्धा एक आनंदाचीच बाब आहे, कारण आयपीएलपूर्वी आता जसप्रीत बुमराह पूर्णपणे फिट झालाय, त्यामुळे नक्कीच तो आपल्याला आयपीएल 2023 सीझनमध्ये चांगली कामगिरी करताना दिसू शकतो, असं तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. नंबर 3, तर मग आता दिवसभरातील तिसऱ्या मोठ्या अपडेटबद्दल बोललो तर अपडेट आहे MS धोनी यांच्या संदर्भात. होय मित्रांनो, तर खरं तर आयपीएल सीझन नंतर आता MS धोनी आणखीन एका लीगमध्ये आपल्याला खेळताना दिसणारे अशीच अपडेट समोर येते, जिथे अबुधाबी लीगच्या अध्यक्षांनी स्वतः सांगितलेले की MS धोनीशी त्यांची चर्चा ही झालेली आहे आणि ते पुढील वर्षी MS धोनीला T10 लीगमध्ये आणणार आहेत, अशीच काही अपडेट ही समोर येते. आणि म्हणूनच मित्रांनो, MS धोनीचा हा शेवटचा आयपीएल असू शकतो आणि पुढील वर्षी तो T10 लीगमध्ये आपल्याला खेळताना दिसू शकतो, अशीच अपडेट समोर येते, अशात तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. नंबर 4, तर मग आता दिवसभरातील चौथ्या मोठ्या अपडेटबद्दल बोललोत तर अपडेट आहे BBL म्हणजेच बिग बॅश लीगच्या हवाल्याने. होय मित्रांनो, तर खरं तर ऑस्ट्रेलियाच्या लोकप्रिय बिग बॅश लीगमध्ये शुक्रवारी या सीझनमधील 5वा सामना खेळला गेला. तर या सामन्यामध्ये प्रथम फलंदाजी करताना एडलीड संघाने 9 विकेट गमावून 139 धावा या केल्या होत्या, पण या टार्गेटचा पाठलाग करताना सिडनी संघाची फलंदाजी इतकी खराब होती की या संघाला 20 धावांपर्यंत सुद्धा मजल मारता आली नाही. होय मित्रांनो, हे खरं आहे की संपूर्ण संघ अवघ्या 15 धावांवरच ऑल आउट झालाय. तर अशात तुमच्या यांच्या खेळीवर काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. नंबर 5, तर मग आता 5व्या आणि शेवटच्या मोठ्या अपडेटबद्दल बोललो तर अपडेट आहे मुंबई इंडियन्स संघाच्या हवाल्याने. होय मित्रांनो, तर खरं तर आयपीएल ऑक्शन हा जवळ आलेला आहे, पण अशा स्थितीत MI कडे 20 कोटी रुपयांची बॅलन्स पर्स आहे आणि त्यामुळेच काही सोर्सेसनुसार काही अपडेट या समोर येत आहे की MI संघ कोणत्या खेळाडूंना टार्गेट करू शकतो. तर मग एकूण अपडेटनुसार पाहिले तर सर्वात आधी मुंबई इंडियन्स संघ ज्या खेळाडूला टार्गेट करेल तर तो खेळाडू म्हणजे सॅम करन. होय मित्रांनो, पण तसे पाहिले तर या खेळाडूची शक्यता मिळण्याची खूप कमी आहे, यामागचं कारण म्हणजे बॅलन्स पर्स ही कमी आहे, जे की तिथेच पाहिले तर SRH आणि पंजाब किंग्स हे दोन्ही संघ नक्कीच सॅम करनला घेऊ शकतात, कारण त्यांच्याकडे बॅलन्स पर्स ही खूप जास्त आहे. तर मग यानंतर दुसरा खेळाडू म्हणजे ओडियन स्मिथ आणि याशिवाय शिवमावी या दोन्ही खेळाडूंना टार्गेट करेल अशीच कन्फर्म अपडेट समोर येते. तर याशिवाय तिसरा खेळाडू पाहिला तर तो खेळाडू म्हणजे सिकंदर रजा. होय मित्रांनो, कारण हा खेळाडू कमी पैशात विकला जाणार आहे आणि म्हणूनच मुंबई इंडियन्स संघ नक्कीच सिकंदर रजाला आपल्या संघात घेऊ शकतो, कारण तो एक उत्तम ऑलराऊंडर खेळाडू आहे. तर मग अशात तुम्हाला काय वाटते यापैकी कोणत्याही खेळाडूला मुंबई इंडियन्स संघाने घ्यावे ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर मग मित्रांनो, हे होते आयपीएल संबंधी काही महत्त्वाचे अपडेट जे की या व्हिडिओमध्ये आज आम्ही तुम्हाला सांगितल्या. तर अशात तुम्हाला अपडेट कशा वाटल्या कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच क्रिकेट अपडेट आणि माहिती मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.